कबड्डी नावाचा खेळ महाराष्ट्राचा त्याला एक टच लाईन असते सीमा इकडे आणि तिकडे त्या दोन मंत्र्यांनी निदान सीमारेषेला टच तरी करून यावं बरं का बाकी इथे काय कबड्डी खेळायची ती खेळा चांगड्या घाला पण जा तिकडे सीमेवर तरी जा त्यात हिंमत नाही हे हदबल लाचार लोक आहेत ते काही करू शकत नाही ते फक्त बोलतात ते आम्हाला शिव्या घालतात शिव्या घालण्यासाठी ते खूप लोक आहेत त्यांना शिव्या घाला घाला ना बोंबई ना शिव्या बोंबला त्याच्या नावानं शिवरायांचा इतिहास तोडणाऱ्या शिवरायांची बदनामी करणाऱ्यांना शिव्या घाला की ते हिंमत नाही आहे आपण मंत्री आहात आपल्याला घटनात्मक दर्जा आहे आपल्याला प्रोटेक्शन आहे आपण जायला पाहिजे आपण घुसायला पाहिजे पण हे मिळमिळीत आणि बुळबुळीत धोरण असलेलं हे सरकार असल्यामुळे छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये त्यानंतर कर्नाटक महाराष्ट्र सीमाप्रश्नाच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री बोंबई यांनी ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्राच्या संदर्भात वापरली आमच्या जखमीवर मीठ चोळलं त्यांच्याविषयी हे भूमिका घेऊ शकत नाही नुसतं आम्ही अरेला कार्य करू पण प्रत्यक्षात वेळ आली की हातभर शेपटी आत घालतात ती शेपटी असलेली माणसं आहेत राजकारणात सध्या पण ती शेपटीसुद्धा आत घालतात प्रधानमंत्र्यांनी त्यांचा बराचसा वेळ गुजरातला दिला आहे प्रधानमंत्री हे गुजरातचे 3 वेळा मुख्यमंत्री होते प्रधानमंत्री म्हणूनसुद्धा एक मोठा कालखंड त्यांनी गुजरातलाच दिलेला आहे ही दुसरी टर्म आहे तरीही गुजरात निवडणुका जिंकण्यासाठी प्रधानमंत्र्यांना बाजी लावावी लागली हा एक फार मोठं भारतीय जनता पक्षाचं नक्की तिथे किती स्थान आहे हे स्पष्ट होतं खरं म्हणजे कोणत्याही प्रचाराशिवाय ती निवडणूक त्याने जिंकायला पाहिजे पण प्रधानमंत्री गृहमंत्री पक्षाचे अध्यक्ष संपूर्ण केंद्रीय यंत्रणा अशा तऱ्हेनं तिथे गुजरातमध्ये त्यांनी प्रचार केला तरी मी काय निकाल काय लागतील सांगू शकत नाही कोणी काही म्हणू द्यात लोक असं म्हणतात की निवडणूक यंत्रणेवरती आमचा विश्वास नाही म्हणजे सरकारच्या विरुद्ध लोकभावना असली तरी तेच जिंकतील मी म्हणतो ही लोकशाही आहे असं होणार नाही मशीन गडबड करून किती करणार ही लोकांची भावना आहे मी नाही सांगत त्याच्यामुळे आपण वाट पाहूया कुठली बैठक होणार आहे होऊ द्या ना अशा बैठका होत असतात महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विकास आघाडी आहे प्रमुख नेते एकमेकांना भेटत असतात आणि भेटत राहिलं पाहिजे तरच आघाडी घट्ट होते गुजरात इलेक्शन में आखरी चरण का जो मतदान है सेकंड फेज प्रधानमंत्री जी मतदान करेंगे अच्छी बात है डेमोक्रेसी है 2 महीने से मैं देख रहा हूँ प्रधानमंत्री जी हो या गृहमंत्री जी है जेपी नड्डा जी है सभी केंद्रीय मंत्री पूरा प्रचार गुजरात में कर रहे हैं कि अभी भी भारतीय जनता पार्टी को गुजरात में प्रचार करने की इतनी ज़रूरत है जोर जोर से प्रधानमंत्री अपना पूरा समय दे रहे हैं गृहमंत्री जी अपना पूरा समय वहाँ दे रहे हैं केंद्रीय मंत्री दे रहे हैं हमारे प्रधानमंत्री जी गुजरात के 15 साल तक मुख्यमंत्री रहे वो कहते हैं ये गुजरात मैंने बनाया है ये सही है अगर आपने गुजरात बनाया है गुजरात विकास की राह पर चला गया है हमारे लिए अच्छी बात है देश का विकास है फिर भी आपको प्रचार में उतरना पड़ रहा है सबको और अपने विरोधियों को ऊपर टिका टिप्पणी करनी पड़ रही है उसकी ज़रूरत क्या थी इसका मतलब ये है कि लोग आपके साथ नहीं है लोग गुस्से में है लोगों के प्रश्न अलग है आज भी आपका टारगेट कांग्रेस है जो आप कह दो कि कांग्रेस मैदान में नहीं है कांग्रेस का कोई अस्तित्व नहीं है फिर भी आपका पूरा हमला कांग्रेस के ऊपर है ये समझ लेने वाली बात है सर राजपाल को अभी तक हटाया नहीं गया कुछ एक्शन नहीं लिया गया परिषद बैठक क्या राजपाल पर अभी कोई भी एक्शन नहीं लिया गया राज्यपाल पर एक्शन लेना पड़ेगा
लेना पड़ेगा। विधानसभा सत्र शुरू होगा 19 से, मंत्रिमंडल विस्तार भी और उससे पहले और उसके बाद भी पूरे समय आप देखो अपोजिशन क्या करने जा रहा है। राज्यपालांवर और कार्रवाई करावी लागेल। ते अरेला कार्याची भाषा जे म्हणतात ना, आधी राज्यपालांना जाऊन कार्य करा, जे तुमचे मुंबई भाजपचे अध्यक्ष काल सांगत होते, आम्ही कर्नाटकच्या अरेला कार्य करू, हा निभळटपणा। आधी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राज्यपालांच्या राजभवनात घुसून जाऊन त्यांचा चहा न पिता, त्यांची बिस्किटं न खाता, त्यांना विचारा कार्य राज्यपालांचा अपमान, शिवरायांचा अपमान करता, आधी कार्य तिथे विचारा, कार्य तुम्ही छत्रपतींची बदनामी करता हे विचारा, आणि मग बाकीचं काय असेल ते जा, पण तुमच्या मनगटात तेवढी हिंमत नाही। रोज उठतायत आणि शिवरायांची बदनामी करतात, रोज उठतायत छत्रपतींचा इतिहास तुडवतायत, शिवनेरीवर जन्म छत्रपतींचा, अख्ख्या जगाला माहिती आहे शिवनेरी छत्रपतींचं जन्मस्थान कोणतं, या महाराष्ट्रातला बच्चा सांगेल शिवनेरी वश महाराष्ट्राचा राजा जन्माला आला। आणि काल भाजपने शोध लावला शिवनेरी नाही, खुले मारले शिवनेरी, इतिहासातून शिवनेरी काढून टाकल्या। छत्रपतींचा जन्म महाराष्ट्रात झाला हे तरी मान्य आहे का आपल्याला, किंवा छत्रपती जन्माला आले होते एक राजा हे तरी आपण स्वीकारताय का? भारतीय जनता पक्षाला सुद्धा उत्तर द्यावं लागेल। देखिए किसी ने कहा मालूम नहीं, मैं बोलता हूँ ये भाजप की भाषा है, किसके मुंह से निकले मुझे मालूम नहीं, पूरे देश को पता है, इतिहास को पता है कि छत्रपति शिवाजी महाराज का जन्म पुणे जिले में शिवनेरी फोर्ट शिवनेरी किले पर हुआ है। इस राज्य का देश का बच्चा कहेगा ये, लेकिन भाजपा ने इतिहास बदल दिया, फिर एक बार खुली मार दी शिवनेरी के ऊपर, शिवनेरी का महत्व खत्म कर दिया, किसी और जगह का नाम लिया कोकण में। ये इतिहास आपको, कौन सा इतिहास आप लिखना चाहते हो, आप किसका इतिहास लिखना चाहते हो? नया इतिहास है, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज के इतिहास के साथ आपने गद्दारी की, धोखाधड़ी की, तो महाराष्ट्र आपको बर्दाश्त नहीं करेगा।